नमस्कार. एकंदरीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गोव्यात आज काय काय घडलं आणि कुठल्या बातमीची चर्चा आहे हे कमीत कमी वेळेमध्ये या बुलेटिनमधून तुमच्यासमोर आणण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. आजही आम्ही तुम्हाला अशा काही निवडक महत्त्वाच्या बातम्या दाखवणार आहोत. गोव्यात आलेल्या पर्यटकांची लूट होते अशा तक्रारी पर्यटन विभागाकडे वारंवार येत आहेत. शिवाय काही पर्यटकही गोव्यात नियम मोडून वागत असल्यामुळे इतर पर्यटकांनाही त्रास होतो अशाही तक्रारी वाढू लागलेल्या आहेत. त्यामुळे गोवा सरकारने एक विशेष नोटीस काढून नवे नियम तयार केलेले आहेत आणि हे नियम पाळले गेले नाहीत तर कायद्याने जबर दंड वसुलीलाही सुरुवात केली आहे. याबद्दलचा एक स्पेशल रिपोर्ट आम्ही तुम्हाला या बुलेटिनमध्ये दाखवणार आहोत. पण सगळ्यात आधी जाऊया आमच्या डिजिटल न्यूजरूममध्ये. तिथे संगवी आहे. संगवी, आज काय अपडेट्स आहेत तुझ्याकडे? गोव्यात काय घडलंय? दिनेश, गोव्यात आता पर्यटक येत आहेत आणि नुकतीच एक दुर्दैवी घटना घडली आहे. कांदोळी इथल्या एका रिसॉर्टमध्ये जे स्विमिंग पूल आहे तिथं 7 वर्षाच्या मुलाचा बुडून मृत्यू झाला आहे. हे जे कुटुंब होतं ते मुंबईहून गोव्यात आलं होतं पर्यटनासाठी आणि नेमका या मुलाचा मृत्यू कसा झाला आहे, घात आहे की अपघात आहे, हे प्रकरण नेमकं काय आहे याचा पोलीस सध्या शोध घेत आहेत. दुसरी बातमी आहे ती म्हणजे सत्तरी तालुक्यामध्ये पाहिलं तर मागच्या 4 दिवसामध्ये एका अस्वलानं शेतकऱ्यावर हल्ला केला होता आणि आज नुकतीच घटना घडली आहे की बिबट्यानं पेडण्यामधल्या कोरगाव इथं एका जनावरांच्या गोट्यावर हल्ला केला आणि त्यामध्ये एक वासरू जखमी झालेलं आहे. त्यामुळे वनविभागाची हालचाल तिकडे सध्या सुरू आहे. आणि आरोग्याच्या दृष्टीची बातमी आपण पाहिली तर गोव्यात सध्या 20 पेशंट कोरोनाचे सापडलेले आहेत. जवळपास 429 कोरोनाच्या टेस्ट आहेत त्या आज केलेल्या आहेत. 6 जणांना आज डिस्चार्ज दिलेला आहे आणि आता पर्यटन वाढतं आहे त्यामुळं येणाऱ्या पर्यटकांनी असेल किंवा गोवेकरांनी असेल तर ती काळजी घेणं महत्त्वाचं आहे. दिनेश, धन्यवाद संगवी या माहितीबद्दल. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळ लवकरच सुरू होणार आहे आणि त्या दृष्टीने विमानतळ व्यवस्थापनानेही कंबर कसली आहे. पण या विमानतळाला नाव कुणाचं द्यावं यावरून सध्या वादविवाद गोव्यात सुरू झाले आहेत. गोव्याचे पहिले मुख्यमंत्री दयानंद म्हणजेच भाऊसाहेब बांदोडकरांचं नाव या विमानतळाला द्यावं अशी मागणी ज्येष्ठ नेते रमाकांत खलप यांनी केली आहे. तर काही नेत्यांच्या मते मनोहर पर्रीकरांचं नाव या विमानतळाला देण्याची मागणी होती आहे. अशा परिस्थितीत सरकार आता काय निर्णय घेत आहे ते पाहावं लागेल. आणखी काही महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुम्हाला या बुलेटिनमध्ये दाखवणार आहोत. पण सगळ्यात आधी पाहूया कुठच्या बातम्या झाल्यात आजच्या हेडलाईन्स. बायणामधलं IDBIचं ATM झालं उदार. 5,000 काढणाऱ्याला मिळाले 12,000, 10,000 काढणाऱ्याला ATMने दिले 18,000. ATMवर लोकांच्या लागल्या रांगा. वास्को विमानतळाचं सांडपाणी सोडलं जातंय चिखली गावातल्या नाल्यात. विमानतळ प्रशासनावर कारवाई करण्याची ग्रामस्थांची मागणी. गोव्याचं GST कलेक्शन 32% वाढलं. गेल्या वर्षीच्या 317 कोटींच्या तुलनेत GST पोहोचला 420 कोटींवर. शाळांना माध्यान्ह आहार पुरवणाऱ्या कंत्राटदारांचे दर वाढवून देण्यास मुख्यमंत्र्यांची मान्यता. न्यायालयात जाण्याच्या गोवा फॉरवर्डच्या इशाऱ्यानंतर सरकारचा निर्णय. पणजीतल्या वेस्ट टू आर्ट पार्कची 8,92,00,000ची निविदा कचरा व्यवस्थापन महामंडळाने घेतली मागे. कलाकार आणि नागरिकांच्या विरोधानंतर महामंडळाला आली जाग. आणि गोव्यातल्या मिशन रेबीज या कुत्र्यांच्या लसीकरण मोहिमेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. रेबीज नियंत्रित राज्य म्हणूनही होणार गोव्याची ओळख. आता तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी. तुम्हाला जर जीवाचा गोवा करायला गोव्यात यायचं असेल तर जरूर या. पण येण्यापूर्वी पर्यटकांसाठी लागू करण्यात आलेले नवे नियमही जाणून घेऊन या. नाहीतर आनंदाच्या भरात तुम्ही केलेल्या एखाद्या कृत्यामुळे तुम्हाला 5,000 पासून 50,000 दंड लागू शकतो. तेव्हा सावधान. गोव्याचा नवा पर्यटन हंगाम सुरू झालाय. कोविडच्या 2 वर्षात नुकसानीत जाऊनही तग धरून राहिलेला पर्यटन व्यवसाय या हंगामात पुन्हा सावरेल अशी आशा पर्यटन व्यावसायिकांना आहे. पण गोव्याचा पर्यटन उद्योग हा ड्रग्ज मुक्त आणि स्वच्छ असावा यासाठी सरकारने पर्यटकांसाठी आणि पर्यटन व्यावसायिकांसाठी सुद्धा नवी नियमावली जाहीर केली आहे. यामध्ये पर्यटकांकडून होणाऱ्या काही कृत्यांवर बंदी घालण्यात आली आहे. अशी कृत्य गोव्याची पर्यटन उद्योगातल्या गोव्याच्या प्रतिमेला मारक ठरू शकतात. म्हणून या कृत्यांवर 5,000 पासून 50,000 दंड लावण्यात आला आहे.
बरेचशे आमच्याकडे कंप्लेंट्स येताल्यो की इल्लिगल टाउटिंग चलता हॉकी. आमच्याकडे अशा अनेक तक्रारी आल्या की पर्यटकांना बेकायदेशीर दलाल त्रास देतात, त्यांच्या गाड्यांचा पाठलाग करतात, पर्यटकांची लूट होते, तर क्रूज बोटींची तिकिटे अनधिकृतपणे विकली जातात. पर्यटकांना मालवण, कारवार, दर्शनाच्या नावाखाली फसवलं जातं आणि दारूच्या बाटल्या बीचवर पण फोडल्या जातात. या सगळ्याची नोंद घेऊन आम्ही हे नियम तयार केलेत. इल्लिगल पॅकेजीस मालवण कारवार व्हरता म्हणटा आनी थंय लोकांक चिटींग करतात. त्याचबरोबर अशे टुरिजम ओपन प्लेसीचेर येवन ते रांदतात. त्याचबरोबर मिरामार सारक्या काही एरियेचेर इल्लिगल बोटींग चलता, जी बोट एरियाज वॉटर स्पोर्ट्स आमी नोटिफायूच करूंक ना, थंयच्यान लोकांक इल्लिगल व्हरप जाता. फाल्यां कितें जर अनटवर्ड इन्सिडंट जालें जाल्यार हेच लोक पयलीं सरकाराक ब्लेम करपाक सगळ्यान फुडें आसता. तर ह्या सगळी गोश्टीची आमी नोंद घेवन आमी ही एक ऑर्डर पास केल्ली आसा. हालींच कायद्यान ते अमेंडमेंट जाल्ले आसा. मिनिमम फायन 5,000, मॅक्झिमम फायन 50,000 पर्यंत जाल्ली आसा. मागच्या 2 वर्षात गोव्यातल्या पर्यटन व्यवसायाला मोठा फटका बसला हे खरं आहे, पण गोव्यात दरवर्षी साधारण 9.5 लाख विदेशी तर 70 लाखाहून जास्त देशी पर्यटक येतात. पण या पर्यटनाला शिस्त लागली तर या क्षेत्रातले वाईट प्रकारही थांबतील आणि गोव्याचं नावही खराब होणार नाही. म्हणून कोणत्या कृत्यांना उपद्रवी ठरवण्यात आलंय ते आता बघूया. पर्यटन क्षेत्राच्या ठिकाणी उघड्या जागेवर जेवण किंवा खाद्यपदार्थ तयार करणं आणि अस्वच्छता करणं हा उपद्रव मानला जाईल. परवानगी क्षेत्राबाहेर बोटिंग किंवा वॉटर स्पोर्ट्स केल्या तर दंड बसेल. भिकाऱ्यांना पर्यटन स्थळांवर बंदी राहील. अवैध हातगाडे, फिरते गाडे आणि हॉकर्सना पर्यटन स्थळांवर बंदी असेल. पर्यटकांच्या मार्गात अडथळा निर्माण करणं किंवा वस्तू विकत घेण्यासाठी पर्यटकांकडे तगादा लावणं हे दंडनीय असेल. क्रूज बोट किंवा अन्य पर्यटन वाहनांच्या मान्यता केंद्राबाहेरील तिकीट विक्री हा गुन्हा ठरवला जाईल. गोव्याबाहेरील पर्यटकांसाठी टुरिस्ट पॅकेजवर बंदी असेल. परवानगीशिवाय किनाऱ्यावर खाटा म्हणजे शॅक्स किंवा टेबल टाकून बसता येणार नाही. समुद्र किनाऱ्यावर वाळूत गाडी घेऊन जाता येणार नाही. बीचवर किंवा कोणत्याही पर्यटन स्थळांवर उघड्यावर दारू पिता येणार नाही. ही सर्व कृत्य दंडनीय करण्यात आली आहेत. पर्यटन व्यवसायाला शिस्त लावणं आणि त्याचबरोबर महसूल गोळा करणं या दोन्ही गोष्टी यामुळे साध्य होणार आहेत. कारण गोव्यात मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर हॉटेल्स आणि पर्यटन निवास आहेत, जे सरकारचा दरवर्षी कोट्यवधीचा महसूल बुडवत आहेत. आमचे जे ऑफिसर आसा तांची एक स्पेशल स्क्वॉड आमी तयार केल्या. आम्ही विशेष अधिकाऱ्यांची एक टीम तयार केली आहे. गोव्यातले बेकायदा फ्लॅट्स आणि हॉटेल्सची यादीही आम्ही तयार केली आहे. पर्यटकांना हे फ्लॅट्स भाड्याने दिले जातात. या हॉटेल्सनी पर्यटन विभागाकडे नोंदणी केली नाही तर कमीत कमी 1 लाख दंड वसूल केला जाईल. कायद्याने तशी सक्ती आहे. फायन पडून जर तो फायन भरना जाल्यार ताजी आमी हॉटेल सील करू शकता. इलेक्ट्रिसिटी आनी वॉटर कनेक्शन आमी डिस्कनेक्ट करू शकता आनी 4 दिसां भितर इलेक्ट्रिसिटी आनी वॉटर रिसोर्सीस PWD डिपार्टमेंटान ते कायद्याची अंमलबजावणी करपाची सक्ती आसा. गेली 10 वर्ष मायनिंग बंद असल्यामुळे पर्यटन वाढीवर सरकारने भर दिला, पण त्यात 2 वर्ष कोविडचं संकट आलं. पर्यटनातून सरकारला साधारण 900 ते 1200 कोटी रुपयांचा महसूल अपेक्षित आहे. पण गोव्यातला बेकायदेशीर पर्यटन व्यवसाय कायद्याखाली आणला गेल्यास हा महसूल आणखीही वाढू शकतो. त्यामुळे आता सरकारने काही कडक धोरणं आखली आहेत. ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही. एकंदरीत मध्ये आज इतकंच. गोव्यातल्या ताज्या आणि अचूक माहितीसाठी गोमंतक टीव्ही या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसंच दैनिक gomantakTV.com या आमच्या वेबसाईटलाही फॉलो करा. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. जाता जाता शायर राहत इंदौरी यांच्या शब्दात सांगायचं झालं तर सवाल जहर का नहीं था वो तो मैं पी गया. सवाल जहर का नहीं था वो तो मैं पी गया. तकलीफ लोगों को तब हुई जब मैं फिर भी जी गया. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया. शुभरात्री.